पुण्यातील जिल्हा क्रीडा संकुलावर 24 ते 26 सप्टेंबर दरम्यान जिल्हास्तरीय शालेय खो खो स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेचे 24 सप्टेंबरला थाटात उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी शेखर पाटील, शिवछत्रपती पुरस्कारार्थी डी ए सोरसर, डॉक्टर मनोज व्यवहारे, राष्ट्रीय खेळाडू गजानन धांडे, कैलास करवंदे, राज्य क्रीडा मार्गदर्शक अनिल इंगळे यांची उपस्थिती होती. जिल्ह्यातील 13 तालुक्यातील 14 वर्ष वयोगटातील 22 संघातील 250 खेळाडू स्पर्धेत सहभागी होणार आहेत. यावेळी संघाचे सामने खेळविण्यात आले. शेगावचे आणि मोठावाचे क्रीडा शिक्षक मुली खो खो अंडर 14 मुली क्रीडा व युक्सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा क्रीडा परिषद तथा जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय बुलढाणा त्याचप्रमाणे बुलढाणा जिल्हा खो खो असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आज जिल्हास्तर शालेय खो खो क्रीडा स्पर्धेचे या ठिकाणी उद्घाटन माननीय श्री शेखर पाटील साहेब जिल्हा क्रीडा अधिकारी बुलढाणा, त्याचप्रमाणे श्री टी एस ओर सचिव बुलढाणा जिल्हा खो खो असोसिएशन तथा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारार्थी यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज संपन्न झालं. आजच्या या स्पर्धेसाठी उपस्थित श्री गजानन धांडे राष्ट्रीय खेळाडू, त्याचप्रमाणे श्री कैलास करवंदे सर आणि बुलढाणा तालुक्यातून आलेले सर्व 13 तालुक्यातून मुलं आणि मुली 14 वर्षातील खो खोच्या क्रीडा स्पर्धा या ठिकाणी आज संपन्न होत आहे.